Hello friends, thank you for visiting my YouTube channel English Guru Vikram sir. I am Vikram Shelake. For the last 25 years I have been teaching my students English grammar. Recently I have created this YouTube channel. If you haven't yet subscribed to my channel, please subscribe. I promise you that I will create informative videos on English grammar. Thank you very much. Don't forget to subscribe. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या ग्रामर चॅनलमध्ये इंग्लिश गुरु विक्रम सर. आणि आजचा आपला टॉपिक आहे ॲडवर्ब क्लॉज. ॲडवर्ब क्लॉज हा एक प्रकार आहे सबऑर्डिनेट क्लॉजचा. हे आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहे. आपण क्लॉजेसवरती एक व्हिडिओ केलेला होता, सगळे क्लॉजेस एकत्र घेतलेले होते. त्याच्यानंतर नाउन क्लॉजवर पण आपण एक व्हिडिओ केलेला होता. आज आपण बघणार आहे ॲडवर्ब क्लॉजचे प्रकार कोणकोणते आहेत. ॲडवर्ब क्लॉजला ॲडवर्ब क्लॉज का म्हटलं जातं? व्हाय इट इज सेड टू बी ॲन ॲडवर्ब क्लॉज? का तर तो ॲडव्हर्बचं काम करतो. ॲडवर्ब क्लॉज डज द फंक्शन ऑफ ॲन ॲडवर्ब इन द सेंटेन्स, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज ॲन ॲडवर्ब क्लॉज. तर बघूया आपण ॲडवर्ब क्लॉज म्हणजे नेमकं काय आहे. ही प्लेड हॅपीली. या सेंटेन्समध्ये बघा, हॅपीली हे प्लेडचं काय आहे? क्रियाविशेषण आहे. हाऊ ही प्लेड हॅपीली. अगदी त्याच पद्धतीनं जर हेच वाक्य मी हॅपीलीच्या ऐवजी असं वापरलं, ही प्लेड ॲज अ हॅपी पर्सन प्लेज. बघा, ही प्लेड ॲज अ हॅपी पर्सन प्लेज. ॲज अ हॅपी पर्सन प्लेज हा एक पूर्ण क्लॉज आहे, कारण त्यात हॅपी पर्सन सब्जेक्ट आहे, प्लेज हे व्हर्ब आहे, त्यामुळे तो एक क्लॉज झाला आणि ही प्लेज हा मेन क्लॉज झाला. म्हणजेच ॲज अ हॅपी पर्सन प्लेज हे कशाविषयी बोलतं आहे? ही प्लेजमधल्या प्लेजविषयी बोलतं. हाऊ ही प्लेज ॲज अ हॅपी पर्सन प्लेज. आणि म्हणून तो झाला ॲडवर्ब क्लॉज. ॲडवर्ब क्लॉजचे प्रकार कोणकोणते आहेत ते मी इथं लिहिलेले आहेत. बारकाईनं बघा प्रकार कोणते आहेत आणि त्याच्यासाठी कंजंक्शन कोणतं वापरलं जातं. पहिलं बघूया, ॲडवर्ब क्लॉज ऑफ टाईम. ॲडवर्ब क्लॉज ऑफ टाईम हा वेन, व्हेनेवर, व्हाईल, आफ्टर, बिफोर, सिन्स, ॲज, टिल, अंटिल, ॲज इत्यादी कंजंक्शननं केला जातो. ॲडवर्ब क्लॉज ऑफ प्लेस. प्लेस म्हणजे जागा. व्हेअर, व्हेरेवर, व्हेअर ॲज. व्हेअर, व्हेरेवर, व्हेअर ॲज. ॲडवर्ब क्लॉज ऑफ कॉज ऑर रिझन. बिकॉज, ॲज, सिन्स, दॅट. बिकॉज, ॲज, सिन्स, दॅट. ॲडवर्ब क्लॉज ऑफ कंडिशन. इफ, अनलेस, वेदर. ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझल्ट ऑर कॉन्सिक्वन्स. परिणाम. सो दॅट किंवा सच दॅट. ॲडवर्ब क्लॉज ऑफ कंपॅरिझन. कंपॅरिझन दोन प्रकारचं. डिग्रीचं कंपॅरिझन असेल तर दॅन कंजंक्शन ॲडवर्ब क्लॉज होतो, आणि मॅनर पद्धतीचं असेल तर ॲजनं ॲडवर्ब क्लॉज ऑफ कंपॅरिझन होतो. ॲडवर्ब क्लॉज ऑफ कॉन्ट्रास्टलाच ॲडवर्ब क्लॉज ऑफ सपोजिशन म्हणतात, आणि त्यालाच ॲडवर्ब क्लॉज ऑफ कन्सेशन म्हणतात. ॲडवर्ब क्लॉज ऑफ कॉन्ट्रास्ट किंवा सपोजिशन किंवा कन्सेशन कशानं होतो? दो, अल्दो किंवा इवन इफनं होतो. या कंजंक्शननी फक्त ॲडवर्ब क्लॉजच होतो का? नाही. यातील काही कंजंक्शन्स असे आहेत की त्यांनी नाउन क्लॉजसुद्धा होऊ शकतो. उदाहरणार्थ व्हेन आहे, इफ आहे, दॅट आहे. या कंजंक्शननी नाउन क्लॉजसुद्धा होऊ शकतो. आपण ॲडवर्ब क्लॉजची फंक्शन्स बघितल्यानंतर या व्हिडिओच्या शेवटी नाउन क्लॉज आहे का ॲडवर्ब क्लॉज आहे तो फरक ओळखायचा कसा, ही एक छोटीशी ट्रिक आहे, ती आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला एक स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे सगळं एका ठिकाणी पाहता येईल. मित्रांनो, बघूया आता पहिला प्रकार ॲडवर्ब क्लॉजचा, ॲडवर्ब क्लॉज ऑफ टाईम. पहिल्यांदा हे आपल्याला ठरवायला पाहिजे की तो ॲडवर्ब क्लॉज आहे का नाही, का दुसराच कुठला क्लॉज आहे. कारण मी आत्ताच म्हटलं होतं की काही कंजंक्शन्सनी ॲडवर्ब क्लॉज पण होतो आणि नाउन क्लॉज पण होतो, आणि काही काही वेळेला ते कंजंक्शन म्हणून काम करतच नसते, प्रिपोजिशन म्हणून काम करत असते. तर कसा फरक ओळखायचा? मी आहे ना, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही फक्त लक्ष द्या. पे युअर क्लोज अटेन्शन टू मी. बघा, ॲडवर्ब क्लॉज ऑफ टाईम वेन, व्हेनेवर, ॲज, व्हाईल, आफ्टर, बिफोर, सिन्स, ॲज, टिल, अंटिल यांनी होतो. इथं मी 5 वाक्य लिहिलेली आहेत. गणेश डान्स्ड व्हेन ही हर्ड द न्यूज. यातला सबऑर्डिनेट क्लॉज कुठला आहे? व्हेन ही हर्ड द न्यूज. बरोबर. यातला सबऑर्डिनेट क्लॉज आय आस्क्ड हिम व्हेन ही हर्ड द न्यूज. यातलाही तोच आहे, व्हेन ही हर्ड द न्यूज.
पण यातला एक नाऊन क्लॉज आहे आणि एक ॲडव्हर्ब क्लॉज आहे. नाऊन क्लॉजचा व्हिडिओ तुम्ही खूप चांगला बघितला असणार मला माहीत आहे. त्यामुळे तुम्ही पटकन ओळखणार ह्यातला नाऊन क्लॉज कुठला आहे. कारण नाऊन क्लॉज आपण कसा ओळखतो? व्हॉटनं प्रश्न विचारतो. कशानं प्रश्न विचारतो? व्हॉटनं. व्हॉटनं प्रश्न विचारून बघा मेन क्लॉजला व्हॉट गणेश डान्स्ड, गणेश काय नाचला. ओ, प्रश्नच विचित्र झाला नाही का? उत्तर सापडणार नाही. ह्याला विचारून बघा व्हॉट आय आस्क्ड हिम, मी त्याला काय विचारलं. बरोबर, व्हेन ही हर्ड द न्यूज, त्यानं बातमी कधी ऐकली हे मी त्याला विचारलं. म्हणजे हा जो खालचा आहे तो नाऊन क्लॉज आहे. खालचा आहे तो नाऊन क्लॉज आहे. मग वरचा ॲडव्हर्ब क्लॉज असणार आहे. पण आहे का नाही हे चेक करायचं कसं? तर जेव्हा तेव्हा, जर तर, जिथं तिथं, जसं तसं असं भाषांतर होत असेल तर तो क्लॉज 100% ॲडव्हर्ब क्लॉज असतो. बघा, जेव्हा त्याने बातमी ऐकली तेव्हा गणेश नाचला, किंवा गणेश नाचला जेव्हा त्याने बातमी ऐकली. म्हणजे जेव्हा तेव्हा भाषांतर होते का? होते. म्हणजे हा 100% कुठला क्लॉज आहे? ॲडव्हर्ब क्लॉज आहे. कुठला क्लॉज आहे? ॲडव्हर्ब क्लॉज. आय शॅल बी देअर व्हेन एव्हर यू कॉल मी, जेव्हा जेव्हा तू मला बोलवशील तेव्हा मी तुझ्याबरोबर तिथं असेल. आता बघा, जेव्हा तू बोलवशील तेव्हा मी तिथं असेल म्हणजे व्हेन एव्हर यू कॉल मी हा क्लॉज कुठला असणार आहे? ॲडव्हर्ब क्लॉज. बरोबर, ॲडव्हर्ब क्लॉज. तिसरं बघा, यू शुड वॉश युअर हँड्स. माफ करा, यू शुड वॉश युअर हँड्स बिफोर इटिंग. या वाक्यात बारकाईनं बघा, बिफोर दिसतंय पण बिफोर नंतर ING आहे. इथं कर्ता आणि क्रियापद नाही आहे. कर्ता आणि क्रियापद नाही आहे, नुसतं प्रेझेंट पार्टिसिपल क्रियापदाचं ING रूप. जर असेल तर त्याला आपण फायनाईट व्हर्ब मानत नाही. आणि म्हणून बिफोर इटिंगमध्ये जे आहे तिथं क्लॉज नाही. म्हणजे हे वाक्यच सिम्पल आहे. या वाक्यात 2 क्लॉज सापडणार नाहीत, एकच क्लॉज सापडेल. पण खालचं वाक्य बघा, यू शुड वॉश युअर हँड्स बिफोर यू ईट. बिफोर यू ईट, बिफोर आहे, यू आहे आणि ईट आहे. म्हणजे कंजंक्शन आहे, कर्ता आहे आणि क्रियापद आहे. इकडं पण कर्ता आणि क्रियापद आहे. यू शुड वॉश युअर हँड्स म्हणजे 2 कर्ते आणि 2 क्रियापद आहेत. यात 2 क्लॉज आहेत. आणि हे 2 क्लॉज जे आहेत त्यामुळे त्याला आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स म्हणतो. आणि ह्यातला हा जो क्लॉज आहे बिफोर यू ईट, तू खाण्याच्या पूर्वी तू तुझे हात धुवायला हवेस, हा जो क्लॉज आहे हा कुठला क्लॉज आहे? ॲडव्हर्ब क्लॉज. कारण तू खाण्याच्या पूर्वी काय करायचं आहे? हात धुवायचे. धुण्याविषयी बोलतोय. कशाविषयी बोलतोय? धुण्याविषयी. म्हणजे हे ह्यातल्या क्रियेविषयी बोलतोय म्हणून हा झाला ॲडव्हर्ब क्लॉज. इथं क्लॉज नाही, इथं क्लॉज नाही. मी पुली मारलेली आहे, फसायचं नाही. हे वाक्य सिम्पल सेंटेन्स आहे. ह्या वाक्यात एकच क्लॉज आहे. हे वाक्य मात्र कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे. यात 2 क्लॉज आहेत. आणि तू खाण्यापूर्वी हे वाक्य बोलतंय कुणाविषयी? हात धुण्याविषयी. धुण्याविषयी बोलतंय आणि म्हणून हा ॲडव्हर्ब क्लॉज आहे. हा ॲडव्हर्ब क्लॉज आहे. वेळेअभावी आपण सगळ्याच ह्याची कंजंक्शन बघू शकणार नाही. पण तुम्ही लक्षात ठेवा की ही कंजंक्शन जी आहेत ती ॲडव्हर्ब क्लॉजची कंजंक्शन आहेत. यातील व्हेननं किंवा ॲजनं दुसरेही क्लॉज होऊ शकतात. ते फक्त तेवढा एकच टेक्निक वापरायचं. व्हॉटनं प्रश्न विचारून उत्तर मिळालं, नाऊन क्लॉज. नाही मिळालं तर मग ॲडव्हर्ब आहे का चेक करायचं. चला बघूया पुढचे प्रकार. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस, जागेचा ॲडव्हर्ब क्लॉज. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज, उद्देशाचा ॲडव्हर्ब क्लॉज. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉज ऑर रिझन, कारण, कारण कुठल्याही गोष्टीचं, याचा ॲडव्हर्ब क्लॉज. आणि ॲडव्हर्ब क्लॉज हा कशाविषयी बोलणार आहे? मेन क्लॉजमधल्या व्हर्बविषयी. बघूया पहिलं वाक्य, यू शुड स्टे व्हेअर यू आर. द चाइल्ड फॉलोड व्हेरेवर आय वेंट. पहिल्यातला कुठला आहे सबऑर्डिनेट क्लॉज? व्हेअर यू आर. व्हेरेवर आय वेंट, जिथं तू आहेस तिथं काय करावंस? तू थांबावंस. क्रियापदाविषयी बोलत आहे. जिथं जिथं मी गेलो तिथं काय झालं? फॉलो केलं मुलानं. म्हणजे हे दोन्हीही ॲडव्हर्ब क्लॉज आहेत. आणि ॲडव्हर्ब क्लॉजचं वैशिष्ट्य मी सुरुवातीला सांगितलं आहे, जेव्हा तेव्हा, जर तर, जिथं तिथं, जसं तसं, कारण म्हणून असं जर भाषांतर होत असेल तर तो ॲडव्हर्ब क्लॉज आहे. त्यामुळे हा कुठला झाला? ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस. जागा सांगतोय म्हणून हाही जागा सांगतोय. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस. ही वेंट टू द शॉप सो दॅट ही कुड बाय अ पेन. द मीटिंग वॉज कॉल्ड इन ऑर्डर दॅट द मेंबर्स माइट डिस्कस देअर प्रॉब्लेम्स. गंमत बघा या वाक्यामध्ये कशी आहे की तो दुकानात गेला जेणेकरून तो पेन विकत घेऊ शकेल. वाय ही वेंट टू द शॉप? सो दॅट ही कुड बाय अ पेन. द मीटिंग वॉज कॉल्ड इन ऑर्डर दॅट द मेंबर्स माइट डिस्कस देअर प्रॉब्लेम्स. वाय द मीटिंग वॉज कॉल्ड?
की जेणेकरून मेंबर्स त्यांच्या समस्या डिस्कस करू शकतील. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या की ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझन असो, ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉज असो हे दोन, किंवा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज असो, उद्देश असो, हे तिन्ही क्लॉज नेहमी व्हायचं उत्तर असतात. कशाचं उत्तर असतात? व्हायचं. मेन क्लॉजला व्हायनं उत्तर मिळालं की ते तुम्हाला क्लॉज 100% मिळणार. व्हाय ही वेंट टू द शॉप सो दॅट ही कुड बाय अ पेन. द मीटिंग वॉज कॉल्ड इन ऑर्डर. व्हाय वॉज द मीटिंग कॉल्ड? इन ऑर्डर दॅट द मेंबर्स माइट डिस्कस देअर प्रॉब्लेम्स. आणि म्हणून हे दोन्ही क्लॉजेस जे आहेत की जेणेकरून ज्याचा अर्थ होतो ते आहेत ॲडव्हर्ब क्लॉजेस ऑफ पर्पज. आणि आता कॉज म्हणजे कारण. काय कारण आहे ते व्यक्त करणारे जे क्लॉजेस आहेत ते ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉज, आणि तेही व्हायचं उत्तर असतंय. आय डिड इट बिकॉज आय वॉन्टेड टू. सबऑर्डिनेट क्लॉज कुठला? बिकॉज आय वॉन्टेड टू. सिन्स यू आर माय फ्रेंड आय विल डू धिस फॉर यू. सबऑर्डिनेट क्लॉज कुठला? सिन्स यू आर माय फ्रेंड. सिन्स कंजंक्शन आहे. ॲज ही वॉज सिक ही कुडंट अटेंड द पार्टी. सबऑर्डिनेट क्लॉज कुठला? ॲज ही वॉज सिक. तिने याला बघा मेन क्लॉजला व्हायनं प्रश्न विचारून बघा. व्हाय आय डिड इट? बिकॉज आय वॉन्टेड टू. व्हाय आय विल डू दिस फॉर यू? मी हे तुझ्यासाठी का करेन? सिन्स यू आर माय फ्रेंड, कारण तू माझा मित्र आहेस. व्हाय ही कुडंट अटेंड द पार्टी? तो पार्टीला का अटेंड राहू शकला नाही? पार्टी का अटेंड करू शकला नाही? ॲज ही वॉज सिक, कारण तो आजारी होता. म्हणजे हे तिन्ही क्लॉजेस जे आहेत ते काय सांगतायत? कारण सांगतायत. काय सांगतायत? कारण. आणि म्हणून आपण यांना म्हणतो ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉज और ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझन. ओके मित्रांनो, आता बघूया राहिलेले 4 बचे खुचे ॲडव्हर्ब क्लॉजचे प्रकार. आणि हे सगळे सोपे आहेत म्हणून मी मागं ठेवले आहेत. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कंडिशन हा इफ, अनलेस आणि व्हेदरनं होतो. म्हणजे आपण नेहमी अट्ट व्यक्त करतो. जर असं केलंच तर तसं होईल, जर त्यानं असं केलं तर मी असा करेन. हा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कंडिशन होतो. उदाहरण बघा. इफ यू ट्राय यू कॅन विन. इफ यू ट्राय यू कॅन विन हा आहे ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कंडिशन. जर तू प्रयत्न केलास तर तू जिंकू शकतोस. अनलेस यू रिपोर्ट इट यू वॉन्ट बी लिसनड. जोपर्यंत तू त्याचा रिपोर्ट देत नाहीस, अनलेस यू रिपोर्ट इट यू वॉन्ट बी लिसनड, तुझं ऐकलं जाणार नाही. म्हणजे जर तर असेल तर तो ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कंडिशन. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझल्ट ऑर कॉन्सिक्वन्स. रिझल्ट किंवा कॉन्सिक्वन्स परिणाम, एखाद्या गोष्टीचा परिणाम. हे असं आहे म्हणून तसं आहे, हे असं आहे म्हणून तसं आहे. बघा, ही सो फॅट दॅट ही कांट रन फास्ट. तो एवढा जाड आहे की तो वेगात धावू शकत नाही. ही सच फुलिश दॅट यू कांट टीच हिम. तो एवढा मूर्ख आहे की तू त्याला शिकवू शकत नाहीस. म्हणजे हे सो दॅट आणि सच दॅटनं काय होतो? ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉन्सिक्वन्स ऑर रिझल्ट. लक्षात ठेवायचं, या सोला अंडरलाईन करायचं नाही, दॅटपासून पुढं अंडरलाईन करायची परीक्षेमध्ये, दॅटपासून पुढं. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कंपॅरिझन, तुलना, दॅननं होते किंवा ॲजनं होते. कंपॅरिझन 2 पद्धतीचे असते. काही कंपॅरिझन काय करतात बघा, डिग्री सांगतात, प्रमाण, कमी कमी जास्तचं. आणि काही कंपॅरिझन काय सांगतात, पद्धत सांगतात, असं तसं, जसं असं तसं तसं. बघा इथं, ही इज यंगर दॅन ही लुक्स. तो दिसतो त्याच्यापेक्षा तरुण आहे. दॅन ही लुक्स हा क्लॉज ऐक नाही आहे, कंजंक्शन आहे, करता आहे, क्रियापद आहे. इकडं करता आहे, क्रियापद आहे. म्हणजे हा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ बरोबर कंपॅरिझन. आणि कंपॅरिझन कसलं आहे? डिग्रीचं आहे. आणि ही टॉक्स ॲज हिज फादर डज. जसे त्याचे वडील बोलतात तसा तो बोलतो. ॲज हिज फादर डज, जसे वडील बोलतात तसं तो बोलतो. म्हणून हा कुठला झाला? ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर. शेवटचा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉन्ट्रास्ट, त्यालाच कन्सेशन म्हणतात किंवा त्याला सपोजिशन म्हणतात. विरोधाभास किंवा मानणं. म्हणजे असं होतं तरी तसं झालं, या होतं तरी तेव्हा झालं. म्हणजे बघा इथं वाक्य लिहिलं आहे मी, दो ही वॉज सिक ही वेंट टू द ऑफिस. जरी तो आजारी होता तरी तो ऑफिसला गेला. जरी तो आजारी होता तरी तो ऑफिसला गेला. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉन्ट्रास्ट. दोच्या जागी आल्दो वापरतील किंवा इवन इफ वापरतील, तिन्हीचा अर्थ एकच आहे. गणू, गणेश, गणा, गणप्या, काय बी पण. दो ही वॉज सिक, जरी तो आजारी होता, त्याच्याऐवजी अल्दो ही वॉज सिक, तो आजारी होता तरी तो ऑफिसला गेला. इवन इफ ही वॉज सिक ही
वेंट टू द ऑफिस, तो आजारी होता तरीसुद्धा ऑफिसला गेला, काही फरक पडणार नाही. तर हे आहेत 8 ॲडव्हर्ब क्लॉजचे प्रकार. नाऊन क्लॉजचे प्रकार आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहेत. त्याच्या अगोदर क्लॉज म्हणजे नेमकं काय तेही डिस्कस केलेलं आहे. ॲडजेक्टिव्ह क्लॉजचे कोणतेही प्रकार पाडले जात नाहीत, त्यामुळे त्याच्यावर आपल्याला सेपरेट व्हिडिओ करायची गरज नाही. आणि महत्त्वाची गोष्ट राहिली, अजून सबस्क्राईब केलं नाही काय राव तुम्ही, करा की सबस्क्राईब.